श्री हरये नमः. श्री गुरुभ्यो नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भङ्गरहितं अजडं विमलं सदा आनन्दतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम्. हरिभक्तांनो नमस्कार. आज मी आपणासमोर मूळ कन्नड भाषेतील गुरु सार्वभौम श्री वादिराज स्वामी रचित लक्ष्मी शोभन या पदाच्या मराठी अनुवादाचे सादरीकरण करत आहे. शोभन या शब्दाचा अर्थ जय जयकार करूया, मंगल चिंतूया असा होतो. या काव्यपदातील महालक्ष्मी देवी तिच्या पतीचे सर्वोत्तमत्व सिद्ध करून तोच कसा तिच्यासाठी श्रेष्ठ वर आहे हे सांगून श्रीहरी व्यतिरिक्त अन्य सकल देवगण ऋषीगणादीमध्ये अनेक गुण असताही काही दोषही असल्याचा उल्लेख ती करीत आहे. या संपूर्ण लक्ष्मी शोभन पदाचा अर्थ सांगणारा दुसरा व्हिडिओ मी करणार आहेच. तूर्त हे गीत ऐकताना एवढे मात्र समजणे महत्त्वाचे आहे की क्षीरसागरातील अमृत मंथनातून चतुर्भुजा महालक्ष्मी देवी प्रगटलेली आहे. ती अनादि अनंत श्रीहरीची पत्नी असल्यामुळे मंगळसूत्रासहित सकल सौभाग्य अलंकारासहित ती प्रगटलेली आहे. तिच्या हातात स्वर्गीय फुले तसेच तुळशी, दुर्वा, बेलपत्रादी सकल पर्णासहित गुंफलेला हार तिच्या हातात शोभतो आहे. तो श्रीहरीच्या गळ्यात घालण्यासाठी. स्वतः तिच्या गळ्यातही कधीही न कोमेजणारा कमलपुष्पांचा हार शोभतो आहे. अशी ही नवरत्न खचित मुकुट आणि अक्षताही ल्यायलेली श्री महालक्ष्मी अमृत मंथन करणाऱ्या दुतर्फा जमलेल्या देवगण आणि दानवगणातून वाट काढीत तिच्या चित्तात असणाऱ्या श्रीहरीच्या श्रीकृष्णाच्या गळ्यात माळ टाकण्यासाठी स्वयंवराप्रमाणे पुढे निघालेली आहे आणि श्रीहरीच्या गळ्यात पुष्पमाला अर्पून त्याची ती वधू झालेली आहे. त्याची ही कथा. तर अशा प्रकारे श्री महालक्ष्मी आणि श्रीहरीच्या विवाहाचे सुंदर वर्णन या गीतात आहे. कर्नाटकातील माधव समुदायामध्ये विवाह समारंभात, नवरात्रोत्सवात, अधिक मासात, दीपावलीतील लक्ष्मीपूजन प्रसंगी, श्रावण मासात तसेच दर शुक्रवारीही या लक्ष्मी शोभन पदाचे पारायण करून लक्ष्मी नारायणांचा आशीर्वाद घेतला जातो. तर आपणही लक्ष्मी शोभन पदाच्या मराठी अनुवादाचे श्रवण करून आपण लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त करून या. 2013 साली श्रीहरी प्रेरणेया श्रीहरी प्रीत्यर्थम माझ्याकडून या मूळ कन्नड लक्ष्मी शोभन पदाचा मराठी अनुवाद करण्यात आला. ठाण्यातील पुरंदरदास भजन मंडळीसोबत लक्ष्मी शोभन गायनाचे अनेक प्रयोग यशस्वी झाले. ठाण्यातील सौ धनश्री लेले आणि सौ हर्षदा बोरकर या प्रतिभासंपन्न निवेदकांनीही या गीताचे कौतुक केले आहे. आज महाराष्ट्रातील सकल हरिभक्तांसमोर हे गीत सादर करण्याचे धाडस मी करीत आहे. धाडस करीत आहे असे म्हणण्यामागचा हेतू एवढाच की वास्तविक मला संगीतातील सारे गमचेही ज्ञान नाही, परंतु संगीत जाणकारांपर्यंत हे गीत मला जमेल तसे पोहोचवून सकल हरिभक्तांपर्यंत या गीतातील भक्तिभाव पोहोचवावा हा त्यामागील प्रामाणिक हेतू होय.
कन्नड भाषेत अनेकानेक शास्त्रोक्त संगीत गायकांनी या गीताचे गायन करून हे गीत घरोघरी पोहोचविलेले आहे. तर सादर आहे अत्यंत मंगलदायक, सौभाग्यदायक असे हे लक्ष्मी शोभन पद. श्री लक्ष्मी व्यंकटेशाय नमः. शोभान म्हणूया सुरगणांच्या सुभगाला, शोभान म्हणूया सुगुणाला, शोभान म्हणूया त्रिविक्रमरायाला, शोभान म्हणूया सुरप्रियाला शोभाने. लक्ष्मीनारायण चरणी शरण घेवोनी, पक्षी वाहनास प्रार्थूया, पक्षी वाहनास प्रार्थूया अनुदिनी, रक्षा हो अमुच्या वधूवरा शोभाने. क्षीरसागरी लीलया मंथन करिता, बाले महालक्ष्मी प्रगटली, बाले महालक्ष्मी प्रगटली, हे देवी रक्षावे अमुच्या वधूवरा शोभाने. ब्रह्माच्या प्रलयकाली लक्ष्मी देवी संगे, प्रशांत भावे हरी पहुडतो, अमुच्या नारायणासा अंद्रमा देवीस, वेळोवेळीचा जन्म हा अवतार शोभाने. देवीच्या शंभूकंठी शोभते मंगळसूत्र, उभय करात शोभे कमल पुष्प, उभय करात पुष्प धारण करुणी देवी पितांबर धारी ती अवतरली शोभाने. एका कराने देवी अभय देऊ करीते, दुजा कराने ती वर देते, परिशुद्ध आनंद वर्षिते माऊली, इंदिरे तुझी आम्हा रक्षावे शोभाने. लख लख तो कंबरपटा, छुम छुमती पैंजणे, फाकती तेज जोडवीकडे, सौंदर्य सम्राज्ञी सुवासिनी सलंकृत, रक्षू दे अमुच्या वधूवरास शोभाने. द्यायली चोळी तिने जरतारी रत्नखचित, सुवर्णालंकारांनी शोभित रूप, सुवर्णालंकारांनी सलंकृत लक्ष्मीने, स्वगृहीच्या वधूवरा रक्षावे शोभाने. कुंभवक्षावर शोभे सुवर्णहार, मुखकमलासी शोभे कुंतल भार, कृष्ण कुरळ्या कुंतलाने शोभित जगदंबे, रक्षावे अमुच्या वधूवरास शोभाने. मोत्यांच्या कुड्या कर्णात शोभती, कस्तुरी तिलक शोभे भाळावरी, कस्तुरी तिलक धरी श्री महालक्ष्मीने, रक्षावे वधूवरा सर्वत्री शोभाने. अंबुज नयने रक्तवर्णी अधरे, नासिकीचा रत्नपाके चंद्रप्रभा, सौंदर्य मूर्ती आल्हाददायी माते, अन्नाची
अक्षता मुकुट नवरत्न खचित शोभे माऊलीच्या मस्तकी. मस्तकी मुकुट ल्यालेल्या लक्ष्मीने रक्षावे आपल्या सर्व भक्तासी शोभाने. मोगरा मंदारादी कुसुम वृंदांची सजली माळुनी वेणी महालक्ष्मी. सुवर्ण वर्णाच्या कोमल लक्ष्मीने रक्षावे वधूवरा कृपा करुणी शोभाने. कधी न कोमेजणारी नित्य टवटवीत अरविंद फुलमाला शोभती गळा. अरविंद फुलमाला ल्यालेल्या लक्ष्मीकडून रक्षित हो सारे वधूवर शोभाने. शाल देवांग शालुवरी लेऊनी भामा महालक्ष्मी अवतरली. भामा महालक्ष्मी अवतरली हे देवी तव सेवकांचे रक्षण करी शोभाने. तेजस्वी प्रभा फाकीत जोडवींची लक्ष्मीची पाऊले मंद चालली. सुरासुरादींची सभा दुतर्फा पाहून सर्वज्ञ विचाराधीन भासली शोभाने. आपुल्याच बालकांचे दोष वदण्यास माता संकोचली मनोमनी. नाम न उच्चारता दोष स्मरिते मोजिते उन्नत दोष सर्वांचे शोभाने. शीर्षासने घोर तपे पुण्य संपादिती. संपादले पुण्य तरी फळ काय हो. क्रोधाधीन होऊन जाळीती शापिती हे ललनासी का आपुल्या सुखवीती शोभाने. शास्त्राध्ययन करुनी दुर्लभ ज्ञान संपादुनी शिष्यांसी समृद्धावे गुरुजनांनी. संपत्तीच्या मायेने मोहित होऊन झाले पुरोहित दोघे गुरुजन शोभाने. कामार्जित जरी कामिनीस शरण जाई भामिनी पाठी कुणी अन्य धावला. कुणी मोनी भार्यासी कामांदे प्रष्टुनी गुरु करवीच शापित झाला शोभाने. नश्वर ऐश्वर्य चिंतितो कुणी एक पराश्रयाश्रित ईश्वर एक. परहास्य करुणी दंते गमवुनी अदृश्यंग्री कुणी कुणी एक नेत्री शोभाने. भांबावुनी जाई कुणी श्वशुरासी वधुनी कुणी क्षीण झाला ब्राह्मणासी वधुनी. म्हणवी तो कुलनाशक जीवे कुणी हरुनी देहरहित कुणी शिवनिंदा करुणी शोभाने. किंचितही दया नाही धर्म जरी म्हणवितो निष्ठुर प्रहार मर्मी करवितो. भूवरीचे सारे जीव असो सानवा थोर कापती चळा नाम मात्रे शोभाने.
खळ बनोनी पाहे बळकावू देवलोक, परतला तो अयोग्य रिक्त हस्त. स्वार्थांधाने पाताळी दाढीला जाऊन पारखा झाला, दुर्लभ मुक्तीस शोभाने. सर्वायु नियामक शिंशुमार देव तो, निर्धारितो सर्व जीवितांचे जीव. नित्य सुमंगलिनी सदा श्रीहरींची, जाणून ज्ञानी मज आराधितात शोभाने. प्राकृतिक गुणांनी निर्मित तनुती, विकृती भरित मर्त्य जीवांची. सुख दुःखादी अनुभव सर्व जीवा, दुःखापासून सदैव दूर मी शोभाने. एक त्यासी पुत्र असे, असे एक प्रपौत्र. शय्यासे एक, असे एक वाहन. वावरती धाकाने सारे सुर सभोवार. सर्व स्वामी हरी, असीम महिमा शोभाने. हरी नामोच्चारे मात्र दूर पडे कोणी एक. नामोच्चारे जीवा अमृत प्राप्त. निष्पक्ष निरवध्य दोष दूर सदा हरी. हरी पासूनी नरक दूर राही शोभाने. निरनिष्ठ निरवध्य श्रुती सारे सांगतात, सर्वोत्तम हरी वेद वर्णितात. नरक यातना सदा राही दूर त्यापासून. अहम ब्रह्मास्मी वरळू नको काही पाही शोभाने. सद्गुण काही देवता अंगी असती, असती गुणासंगे बहुदोषही. तीळ मात्र दोष नाही सर्वस्वी निर्दोष हरी. स्वामी मुकुंदासी इंदिरा स्मरते शोभाने. देवर्षी ब्राह्मणादी सकल जीवांना, सामावितो उदरी हरी प्रलय काली. प्रशांत पहुडा तो बाळ रूपे पत्रावरी, लयकारी शिवतसा चिंतूनी पाही शोभाने. क्षुधा तृषा जरा मरण रोगादी पासून, असुर पिशाच भय भवापासून. भक्तवत्सल हरी भक्तासी रक्षितो, कृतघ्न मानव पशुकालसे शोभाने. का स्वयं दुःखी जीव करे हर्ष वर्षाव, चिखलाने माखित का करे उद्धार. परमपिता तो चिन्मया मूर्ती जीवा, उद्धरण्या भुवरी अवतरतो शोभाने. ब्रह्मांड ही ब्रह्मांडी जन्मणार लयासही जाती. जन्मलय दोन्ही नसे श्रीहरीस. यशोदा माऊली कान्यास परविते, क्षुधा तृषा असती का श्रीकृष्णास शोभाने. योग्यास तृप्त केले भक्ष्य भोज्य सिद्ध करुनी, स्वयं पूर्णासी का लागती साधने. अग्निपाक धान्यादी संकल्पे सिद्ध होती, शीघ्र कोपी तृप्त अमृत हस्ते शोभाने.
कफ वात पित्त दोष पीडिती प्राकृतास अनारोग्याची पीडा त्रिगुणी जीवास रमा रमापती ते अनंत प्राकृत गुणपूर्ण दोष दूर श्री श्रीनिधी शोभाने स्वरत नित्य तृप्त रमेश आलिंगित दिव्यमूर्ती स्वयं अनहाद नादतो मर्त्य जीवासीच लगे भोग क्षुल्लक प्रलयकाली सृष्टी कापडते दृष्टीस शोभाने अनादि अनंत हरी सर्वोत्तम विश्वव्याप्त शास्त्रार्थे वेद हरिस वर्णितात एकमात्र कृष्ण असे सर्व दोष दूर करुणी पाही स्वयं अध्ययन चिंतन शोभाने सर्व रोगांचे मूळ अजीर्ण वैद्य म्हणती अमुच्या हरीस बाधा सांगा कशाची पचवी तो सारी सृष्टी सामावुनी उदरात पहुडतो प्रलयी वटपत्रावरती शोभाने या मंगलमूर्तीत असती अनेक दोष बरळणारा तो का मूर्ख नसे अज्ञानांधकारे कृष्ण त्यांसी दोषी दिसे ज्ञानी संत भक्तासी हे मान्य का असे शोभाने श्री नारायणांचे जननी जनक कोण अहम ब्रह्म म्हणता का हरी समान ज्ञानी ही अनभिज्ञ असती दावा कोणी घेऊनी दावा नरसिंह अवतार शोभाने क्षीरसागरी अमृत मंथन समयी कूर्मरूपे मंदारा आधार देई कूर्मरूपी हरीचा जननी जनक कोण स्वयंभू हरी घेतो अवतार शोभाने देवकीच्या गर्भी बाळकृष्ण जन्मतो जाणती ज्ञानी परमात्मा अवतरतो नवमास गर्भवास कृष्णास का आवश्यक शंखचक्रास वेतो दर्शन देतो शोभाने श्रीकृष्णाच्या बाळमुखी माता स्वतास पाही चिमुकले मुख ब्रह्मांड ही दावी साऱ्या ब्रह्मांडाचा स्वामी गर्भवास स्वीकारुनी जन्मतो भुवनी मान्य करील कोणी शोभाने अणु अणुत ब्रह्मांडे दडवितो श्रीहरी रोमकुपी समावितो भुवने सारी उदरात सामावुनी ब्रह्मांडे हा अंतर्यामी सामाविका जठरात जगत स्वामी शोभाने म्हणूनच कृष्णाचा जन्म झाला म्हणून परनारी वश कृष्ण वधू नये मन्मथ पिता कृष्ण पुतळा शुद्ध सौंदर्याचा पुत्र का वार करी मदनाचा शोभाने म्हणूनच कृष्णास करणारी संग होता वचन रुचत नाही कुणा पंडिता वेदशास्त्र वर्णितात सत्य सर्व कालिक आनंदे स्तुती स्तोत्रे गाती पाठक शोभाने
मतिमंद मानवा तूही घे जाणून भागवत शास्त्रादी ग्रंथांची शिकवण. अनंत गुणपूर्ण हरी सर्व स्वतंत्र तो, दोष दूर मुकुंद ज्ञान मोक्षद शोभाने. अल्पवयी बालक 10 वर्षाहुनी सान, कसे हरे गोपिकांचे देहभान. सत्य संकल्पाने शुद्ध भक्ती संग केला, कात्यायनी व्रतींचा विजय झाला शोभाने. 16 पत्नींनाही श्रीकृष्णाने न्याय दिला, प्रत्येकी 10 पुत्र 1 कन्या. सृष्टी श्रीहरीची सिद्ध संकल्पे मात्र, हरी परब्रह्म शंका नाही तिळ मात्र शोभाने. निर्मुनी कोटी वृकी रोम रोम कुपातुनी, हलविले गोकुळास वृंदावनी. जन्म कृष्ण संतानांचा मोदवी निज भक्ता, भक्ता रक्षिताऊनी अद्भुत महिमा शोभाने. खालीस का माती तू दटाविता माता, बाळमुखी विश्व दावी कान्हा. नटखट श्रीकृष्ण खोड्या करुणी विलक्षण, दाऊनी घन महिमा रक्षी भक्त जन शोभाने. नारद सनकादी थोर थोर योगी मुनी, माया मुक्त रमती श्रीकृष्ण चरणी. स्त्री भोगी आसक्त असता जर कृष्ण, आराधित असती का कृष्ण चरण शोभाने. अंबुज संभव त्र्यंबकादी भक्तगण, वर प्राप्त करती बंधुनी चरण. तीळ मात्र कोप असता देव का आराधिती, दोष दूर हरी भक्तांचा कैवारी शोभाने. हरिपद अंगुष्ठांचे पूजुनी गंगा नदी, परम पवित्र शुद्ध ख्याती पावली. जनजीवनांची गंगा पाप विनाशिनी, हरी सम महिम अन्य का कोणी शोभाने. अग्रपूजेचा मान धर्माने कृष्णास दिला, पूजिले नसते किल्मिष असता. राजसभेत धर्म कृष्णास पूजितो, न करता वाद महती मान्य करा शोभाने. हरेक जीवा योग्य न्याय देतो यमधर्म, जीवनात जीवांतीही दोषींना दंडितो. नरक यातना कुठुनी अनादि अनंत हरिस, हरिभक्त यमही हरिस पूजितो शोभाने. हरेक ब्रह्माच्या शतवर्ष पर्यंत, प्रलयात हरियोग निद्रेत शांत. अमुच्या नारायण सक्षुधा तृषा जरा मरण, दुष्कर्मादिका पीडिती प्रलयात शोभाने. असे कृष्ण शस्त्र राक्षस बाधारहित, अक्षय्य काया त्याची अप्राकृत. यमराज निष्प्रभ कृष्णा पुढे हतपल, जाणती ना मूर्ख हरीचे गुणकल शोभाने. नर
जो दोषी जीवा पीडिती, गुणपूर्णा कैसे असे अग्निभय. अग्निस संपविला गिळंकृत करुणी, कृष्णास शरण अग्नी निरंतर शोभाने. रणातील वीर योद्धा क्षमाशील, स्वगृहात स्वकीयास नांदवितो आनंदात. सर्वांतर्यामी अणुरूपे उद्धरी जीवा, दंडितो रौद्र रूपे दोषीयास शोभाने. श्री कृष्ण अवतरतो शंख चक्रादी सवे, कृष्ण अवतारास जन्म म्हणून ये. वर्णितात भागवत शास्त्रादी वेद सारे, गर्भवास कृष्णास होता वरळून ये शोभाने. दिव्य पीतांबरधारी शोभतो सालंकृत, नवरत्न मुकुट श्रीवत्स चिन्हांकित. निजरूप दावितो बाळकृष्ण माता पिता, अवतरतो विठ्ठल तो जगत्पिता शोभाने. वृष मेष हंस महिष मूषक वाहनादी सुर, नतमस्तक नित्य हरी चरणा प्रती. पद्मनाभ महिमा मोदवितो सुरगणा, जाणती सुर सर्वोत्तम महिमा शोभाने. काही काही सद्गुण देवता अंगी असती, असती गुणासंगे बहुदोषही. तिळ मात्र दोष नाही सर्वस्वी दोष दूर, मुकुंदची माझा स्वामी रमा स्मरिते शोभाने. या समचित्तात संतामनीची चरणे स्मरित, मनोमनी संतुष्टली महालक्ष्मी. संतुष्ट मनाने स्मरित हरीस, आपुल्या कांताकडे रमा चालली शोभाने. सुंदर मूर्ती कोटी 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 मन्मथांच्या सौंदर्याहूनही सुंदर मूर्ती इंदिरेने पाहिली. हाच माझा निजपती इंदिरा निर्दारुनी, चालली ती निघाली पतीच्या दिशेने शोभाने. सभोवारी जमलेल्या सुरांकडे पाहात, लक्ष्मी देवी चित्ती हरीस स्मरते. चित्त न देता सुराप्रती किंचितही, पुरुषोत्तमासी येऊनी नमिते शोभाने. नाना कुसुमांची स्वर्गीय सुगंधी माला, लेऊनी देवी पुढे सरसावली. त्रिविक्रमाच्या कंठी पुष्पमाला अर्पोनी, वंदोनी लक्ष्मी हरिवधू झाली शोभाने. नवरत्न खचित मुकुट मस्तकी, दिव्य पीतांबरधारी सालंकृत हरिसी. दुष्ट संहारक शिष्टाच्या रक्षकाची, लक्ष्मी श्रीकृष्णाची वधू झाली शोभाने. या शुभ घडीस शुभवाद्ये दुमदुमती, शिंगे तुतारी टाळ मृदंग झांजादी. भोम भोम म्हणून शंखनाद घुमला, लक्ष्मीच्या गृही त्या
क्षीरसागरी शोभानी. अर्घ्यपाद्य आचमन षोडशोपचारांनी पूजितो सागर राजा जावयासी. करुणी कन्यादान संतृप्त होई मनी सद्गती प्रार्थितो कृष्ण चरणी शोभानी. वसिष्ठ नारदादींनी वेदमंत्र उच्चारुनी गाऊनी मंगलाष्टके अक्षता अर्पिली. मंगलमयींना शुभमंगल चिंतुनी आनंदले देवगण योगी मुनी शोभानी. देवांनी आसमंती दुंदुभी वाजविल्या वाद्यांनी आसमंत निनादला. तुंबर नारदादी हरींची स्तुती गाती महिमा गाऊनी मोद व्यक्त करती शोभानी. देवता स्त्रिया आणि पाठकही जमती स्तुती सुमनांनी महती गाती. वधूवरांवर पुष्पवर्षाव करुणी आनंदे गायन नर्तन करती शोभानी. मोतीरत्न जडित सुंदर गालीचा रत्नखचित मंडपी पसरिला. गालीच्या वरी त्या विराजित व्हावे म्हणून कृष्णास बोलविती सुरस्त्रिया शोभानी. हे शेषशायी यावे हे दोष दुरायावे श्रीकृष्णा गालीच्या वरी यावे. दिव्य तेज कांतिमान श्रीकृष्ण आपण विवाह वेदी ग्रहण कराया यावे शोभानी. कंजलोचना यावे मंगळ मूर्ती यावे कुंजर वरदायका यावे. कुंजर वरदायका कृष्ण आपण निरंजना आसनावरी यावे शोभानी. आदिकाली आपण वटपत्रावरी शांत पहुडता घेऊनी बाळरूप. वटपत्रावरी शांत पहुडणाऱ्या कृष्णा आनंद मूर्ती आसनी यावे शोभानी. अधिकारण आपण साऱ्या सृष्टीचे जीव सारे उदरी मोदे सामाविता. उदरी सारी सृष्टी मोदे सामाविणाऱ्या आनंद मूर्ती कृष्णा आसनी यावे शोभानी. चिन्मय रूपी आपुल्या रम्य निवासी ज्योतिर्मय अशा पद्मस्थानी. आनंदे देवी संगे रमणाऱ्या श्रीकृष्णा आमुच्या गृही आसनी यावे शोभानी. नाना अवतारात शरणागत भक्तांसी आनंद देणाऱ्या कृष्णा यावे. आनंददायका करुणाकरा यावे. यावे श्रीमती संगे आसनावरी शोभानी. ब्रह्मा पूजितो शुद्ध आसनी बसुनी
एक चित्त पूजा त्याची स्वीकारिता. ब्रह्माची शुद्ध पूजा आनंदे स्वीकारुनी, परब्रह्ममूर्ती यावे आसनावरी शोभाने. मधुर खीरती आनंदे प्राशोनी, वाढिले जे भारतीने प्राणागृही. राक्षस वैरियन संतांचा कैवारी, श्रीकृष्णा यावे या आसनावरी शोभाने. रुद्राच्या सदनात मंगल मंडपात, मिष्टान्न वाढीते आनंदे रुद्राणी. भोजन आनंदे स्वीकारुनी देवा, प्रेमळ नृसिंहा वेदीवरी यावे शोभाने. गगनमार्गे हरी गरुडारूढ होऊनी, गंधर्व गायन श्रवण करीत यावे. सुरस्त्रियादीकडूनी स्तुतिगीते श्रवण करीत, विवाह वेदीवरी नृसिंहा यावे शोभाने. आपुल्या बंधू गृही सुधर्म सभेमध्ये, उमापती शंकर आपणासी वंदितो. श्रीकृष्ण आपण धर्म रक्षक नित्य, आपुल्या विवाह वेदीवरी यावे शोभाने. इंद्रागृही जाऊनी कुंडले अदितीस दिली, पूजा त्यांची आदरे स्वीकारिली. पत्नी ससुरतारू नंदनवानीचे दिले, इंदिरापती वेदीवरी यावे शोभाने. स्मरणाऱ्या मुनींच्या हृदयस्थ श्रीकृष्णा, धर्मरक्षका वेदीवरी यावे. शास्त्रोक्त संमत पूजा प्रिय श्रीकृष्ण, निस्सीम महिमा आसनी यावे शोभाने. छत्री ही मोत्यांची रत्नाचे चामर हे, नृत्य करीती देव स्त्रिया सभोवार. नृत्येती पाहात वाद्येही ऐकीत, महालक्ष्मी स्वामी वेदीवरी यावे शोभाने. विनंती ऐकूनी वनितेस घेऊनी, मंगल वेदीवरी हरी आले. 4 दिन चालला तो वैभव सोहळा, आसमंत आनंदाने उजळला शोभाने. गंगा यमुना सरस्वती हरी सहसासु असती, जमल्या भारती आदी सूरस्त्रिया. मोत्यांच्या अक्षता वधूवरा अर्पोनी, जय जयकार करुणी सारे आनंदली शोभाने. आरतीत रत्नदीप मोत्यांनी सुशोभित, सुवासिनी वधूवरा ओवाळीती. मंगल गीते गाती आरती ओवाळीती, लक्ष्मी नारायणास शुभ आरती शोभाने. ब्रह्मा संगे सरस्वती, शिवा संगे पार्वती, आनंदाने सारे सुर सहभागी होती. वंदन करुणी आहे राधी देऊनी, आशीर्वाद घेऊनी आनंदित होती शोभाने. सत्यलोकीच्या ब्रह्माने कौस्तुभ मणी दिला, वायुदेवाने हरिस कंठी अर्पिला.
समर्पिला चूडामणी शिवाने नारायणास मुक्त सुर गण सारे आनंदात शोभाने. अग्निदेव सिद्ध झाले देवी स्वाहा सोबत अग्नि स्वाहा स्वयंपाक सिद्ध्यर्थ राहुनी सदा व्यस्त स्वयंपाक सिद्ध केला आहुतीने देवा अन्न पोहोचविला शोभाने. अमृतांना सिद्ध करुणी दैत्यांसी पळविले देवगणा भोजनासी बोलाविले आनंदाने आमंत्रितो वरुणदेव वृंदास सिंधुराज मांडतो पाने भोजनास शोभाने. अपुल्याश्वशुराग्रही देव जेवणाच्या क्षणी दानव विघ्ने आणतील जाणूनी दानवरूपी विघ्ने नष्ट करण्या हरीने मोहक मोहिनी रूप धारण केले शोभाने. माझ्या सौंदर्याहून नाही अनंतपट रूपवाना दिसतो पती माझा पाहुनी मोहिनीस श्रीलक्ष्मी वदते मोहमाया मोहिनीस शक्य का असे शोभाने. लावण्यमय रूप मोहिनीचे पाहुनी चंचल स्त्री आहे काही मोहित झाल्या हरिने श्वशुरागरचे अमृतांना वाढोनी आपुला सेवक गण संतृप्त केला शोभाने. आपण शयन शेषावरी करिताना करावे जगाचे देवा जतन आपण जगाच्या रक्षणार्थ नारायण पूजा श्रेष्ठ विधी नागबली संपन्न झाला शोभाने. वरुणा राजाने सर्वा परत आहेर केला दिली ब्रह्मास क्षुधाहरणारी माला चौपदरी सुंदर हार वायुदेवास दिला शिवास दिली ती चंद्रकला शोभाने. इंद्रादी दिक्पालास संतुष्ट करुनी मदोन्मत्त हत्ती प्रदान करुनी उत्साही मनाने निरोप देऊनी वृद्धिंगत हरिभक्ती मागुनी घेतली शोभाने. देवेंद्रास सुंदर पारिजात देवोनी पाठविल्या सुंदर अप्सराही मोहक 10,000 अप्सरा पाठवुनी वृद्धिंगत हरिभक्ती प्रार्थुनी घेतली शोभाने. राशीच्या राशी लखलख त्या रत्नांच्या ओंजळी भरुनी राजाने वाटिल्या संतुष्ट करुनी साऱ्या देवगणास राजाने निरोप साऱ्यांना दिला शोभाने. जावयाने कन्येसह सागरी राहावे म्हणून राजवाडा सागरीच बांधूनी दिला भव्य नवरत्न खचित सुंदर महालात लक्ष्मी संगे हरी स्थिर सागरी झाला शोभाने. हयवदना आपुल्या प्रिय पत्नी लक्ष्मीस क्षीरसागरी नित्य शुभ चिंतितो
क्षीरसागरी स्थिर लक्ष्मीनारायणांनी भक्तासी सदा सुरक्षित ठेवावे शोभाने. पदरचयिता वादिराजेंद्र मुनीस श्रीपती हयवदनाने समीप ठेवावे तापहरुनी सदा भक्ती वाढवूनी ठेवावे हरीने सदैव चरणी शोभाने. हे हरी स्तुती गीत स्वस्वप्ने रचनी त्यांनी लक्ष्मीकांत पुत्र म्हणवितात संतांसी परमप्रिय वादिराजेंद्र मुनी आनंद तीर्थांची मते मांडतात शोभाने. श्रीपती हयवदन प्रिय भक्त वादिराज मुनींनी रचित सिद्ध पद हे आयुष्य भविष्य वृद्धी भक्तांची करोनी सर्व वधूवरासी ठेवी आनंदे शोभाने. प्रतिदिनी ब्रह्माच्या नित्य नियमित आनंद सोहळा हा घडून येतो सुरगणा उद्गरुनी असुरास मोहमाया नारायण नाट्य घडून आणि तो शोभाने. विवाह गृहात पद हे गायले असता असे सौख्यप्रद वधूवरा अखंड सौभाग्य वधूसी मिळवूनी हरी कृपा प्रसाद प्राप्त होतसे शोभाने. हरिचरणी हे पुष्प सदा राहू समर्पित म्हणून मनोमनी प्रार्थूया मंगलमयी हरी भक्तवत्सल त्यासी प्रार्थूनी आशीर्वाद घेऊया शोभाने. शोभान म्हणूया सुरगणांच्या सुभगाला शोभान म्हणूया सुगुणाला शोभान म्हणूया त्रिविक्रमरायाला शोभान म्हणूया सुरप्रियाला शोभाने शोभाने शोभाने. श्री भारती रमण मुख्य प्राणांतर्गत श्री कृष्णार्पणमस्तु. नमस्कार.